दुतर्फा गर्द हिरवी झाडी आणि पावसाने भिजल्यामुळे तुळतुळीत नागासारखा भासणारा घाटाचा रस्ता कापत आमची चारचाकी वेगाने पळत होती. मागील 2-3 वर्षाच्या लॉकडाऊनमुळे आम्हाला ट्रेकिंग करायची संधी मिळालीच नव्हती. लॉकडाऊन थोडं शिथिल झालं आणि आम्हा 10-12 मित्रांच्या मनात ट्रेकिंग करायची लहर संचारली. कुठे जायचं? तर आपल्याच परिसरातील किल्ला तांदुळवाडी. आम्ही त्याच दिशेने कूच करीत होतो. पालघर जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला म्हणून तांदुळवाडी किल्ल्याची ओळख आहे. समुद्रसपाटीपासून 2000 फूट उंचीवर हा किल्ला स्थित आहे. पश्चिम रेल्वेच्या सफाळे स्थानकावरून समोर नजर टाकली की दक्षिणोत्तर पसरलेल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत तांदुळवाडी किल्ला आपल्याला दिसतो. तसं बघितलं तर गडावर पोहोचण्यासाठी बरेचसे मार्ग आहेत, पण त्यातल्या त्यात सोयीचा मार्ग म्हणजे गडाच्याच पायथ्याशी असलेल्या तांदुळवाडी गावातून जाणारी चढणीची पायवाट. ही वाट आपल्याला गडावर घेऊन जाते. कुठल्याही मार्गाने गेलं तरी गडावर पोहोचण्यासाठी आपल्याला 1.5 ते 2 तास लागतातच. सफाळे स्थानकापासून 5 किलोमीटर अंतर कापलं की आपल्याला तांदुळवाडी गावात पोहोचता येतं. गावापर्यंत पोहोचण्यासाठी आता खूप सारी संसाधनं आहेत. बस, रिक्षा, मिनीडोर ही वाहनं अर्ध्या तासाच्या अंतरानं उपलब्ध होतात. गडाच्या पायथ्याशी असलेल्या तांदुळवाडी गावात पोहोचत आम्ही मराठी शाळेमागून आदिवासी पाड्यातून चढणीच्या वाटेकडे जाण्यास निघालो. गावात कुणबी आणि आदिवासी समाजाची वस्ती आहे. तुम्हाला किल्ल्यावर जाण्याचा मार्ग माहीत नसल्यास गावातील एखादी माहितगार व्यक्ती सोबत घ्यावी, जेणेकरून तुम्हाला चढताना व उतरताना मार्ग शोधण्यास त्रास होणार नाही. जर तुम्ही विकेंडला येणार असाल तर त्याची तशी फारशी गरज भासणार नाही, कारण इतरही गडप्रेमी तुम्हाला मार्गदर्शन करतील. गावातनं निघत आम्ही एका चिंचोळ्या पायवाटेने चढणीची वाट धरली. वाट थोडी थकवणारी होती. आम्ही आमच्यासोबत एनर्जी ड्रिंक्स, चॉकलेट बार, नाश्ता, पिण्यासाठी भरपूर प्रमाणात पाणी घेतलं होतं. हे सर्व घेण्याबाबत आमचे मित्र निलेश पुरंदरे यांनी योग्य ती काळजी घेतली होती. गडावर जाण्यासाठी आम्हाला 1.5 ते 2 तास लागणार होते. आमच्यासोबत मुली असल्यामुळे त्या वेळात आणखी थोडी भर पडणार होती. 2-3 वर्ष लॉकडाऊनमुळे घराबाहेर पडता आलं नव्हतं. त्यामुळे इतके दिवस शरीराला लागलेले जळमटं झटकून काढण्यासाठी ट्रेकिंगच्या बहाण्याने बाहेर पडलो होतो. थोडा थकवा जाणवत होता, पण एक अनामिक उत्साह शरीरात संचारला होता. जसं अडवलेलं धरणाचं पाणी मार्ग मिळताच खूप वेगाने वाहत सुटावं, तसं काहीसं आमच्या बाबतीत घडत होतं. बॉस, HR, प्रोडक्शन ही कुठलीच बंधनं आम्हाला रोखू शकणार नव्हती. निसर्ग आणि आमच्यात कोणीही आडवं येणार नव्हतं. तांदुळवाडीच्या जंगलात बऱ्याच प्रकारचे वृक्ष आढळतात, जसे आंबा, जांभूळ, साग, पळस, वड, पिंपळ, ऐन, अर्जुन, असाण, घावडा, आशी, हैद, कळंब, कुडा, पांगारा, काटेसावर, कुरा,
घोट, काहडोळ, बेहड, रानआवळा अशी छोटी मोठी विविध प्रकारची झाडे इथे सापडतात. यातील काही औषधी झाडांचा किंवा वनस्पतींचा उपयोग या भागातील आदिवासी लोक आपल्या रोजच्या जीवनात करत असतात. जंगलात असणारे दगडगोटे पायरीसारखे रचत स्थानिक गावकऱ्यांनी वाटसरूंना प्रवास थोडा सोयीचा व्हावा म्हणून ही वाट तयार केली होती. वर्षानुवर्षे त्यात भर पडत गेली आणि हा मार्ग तयार झाला होता. मजल दरमजल करत आम्ही गडाकडे जाणारा अंतर कापत होतो. एका ठिकाणी थांबत आम्ही आपल्यासोबत आणलेला फराळ करून पोटोबा करायचं ठरवलं, कारण आमच्यासोबत असलेली आमची मैत्रीण अंकिता हिला खूप भूक लागली होती. तिला नाश्ता दिला नाही तर ती आल्या पावली गड न चढताच परत जाईल अशी भीती जितेंद्र पाटील यांना वाटत होती. एका छोट्या झऱ्याच्या शेजारी बसत थट्टा मस्करी करीत आम्ही आमच्यासोबत आणलेला नाश्ता संपवला. नाश्ता झाल्यावर थोडं फ्रेश वाटत होतं. आळस झटकत आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासाला सुरुवात केली, कारण अजून आम्हाला बराच मोठा पल्ला गाठायचा होता. पावसाचं वातावरण जरी असलं तरी पाऊस नव्हता. गरमीमुळे पूर्ण अंग घामेजलं होतं. दुपारचे 12 वाजायच्या आत आम्हाला गडावर पोचायचं होतं. त्या अनुषंगाने आम्ही पावले टाकायला सुरुवात केली होती. काही अंतर वर चालून आल्यावर आम्ही घोडमाळावर पोहोचलो आणि आम्हाला पायली कड्याचे दर्शन झाले. किल्ल्याच्या पूर्व पायथ्याशी घोडमाळ आणि हजेरीमाळ हे खडकाळ प्रदेश आहेत. सरदारांचे घोडे चारण्यासाठी या भागाचा उपयोग केला जात असावा, पण घोड्यांचे तबेले असण्याचा काहीही ऐतिहासिक पुरावा इथे आढळत नाही. आमची फोटोग्राफीची हौस भागून आम्ही पुढे सरकलो. घोडमाळावरच एका कातळावर बसून आम्ही आमच्या पायांना आराम दिला. पुरंदरे यांनी आणलेला सुकामेवा, काजू, बदाम, अंजीर, किशमिश संपवत पुढचे ट्रेकिंगचे बेत आखत विचारविमर्श केला. त्यात चिन्मय पाटील याचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. त्याने खडेखडे 4-5 ट्रेकिंगचे बेत आखून टाकले आणि ही छोटीशी चुवा मीटिंग संपवून आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. घोडमाळाहून पुढे सरकत आम्ही खड्या चढायला सुरुवात केली. असं म्हणता धगा आडून डोकावणारा पायली व कणगाकडा आम्हाला खुणावीत आव्हान देत होते. पायली म्हणजे धान्य मोजायची लाकडी माप आणि कणगा म्हणजे धान्य साठवण्याची जागा. ही नावं स्थानिक लोकांनी या कड्याने दिली असावी. आम्ही एकमेकांच्या हाताला धरून वर चढत होतो. जसजसं वर जावं तसतसा सभोवतालचा परिसर ठेंगणा वाटत होता. घोंघावणारा वारा कानाला शहारा आणत होता. वाऱ्यामुळे हलणारं गवत एक वेगळंच आल्हाददायी संगीत निर्माण करत होतं. पुढे एका सरळ कातळावर चढताना अंकिताची गाडी अडकली. खूप प्रयत्न करूनही तिला वर चढता येईना. शेवटी आनंदाने तिला हाताला धरून वर खेचलं.
उभा कातळ पार करून पुढे सरकत आम्ही दक्षिण पठारावर आलो. कुठलाही गड सर करण्याचा आनंद काही औरच असतो. गडावर पोहोचताच मन अगदी उत्साही झालं आणि थकवा क्षणार्धात नाहीसा झाला. किल्ल्याच्या पूर्वकडेला दक्षिण दिशेकडे पायली कडा रुबावत उभा आहे. आता आम्ही जिथे उभे आहोत तो पाषाण कडा किंवा माणूस कडा. यावरून खाली पश्चिमेस बघितलं की दिसतं ते गर्द वनराने नटलेलं मोरोनचं खोरं. पूर्वी राजकायद्यांना व गुन्हेगारांना या पाषाण किंवा पायली कड्यावरून कडेलोट करवीत की ते सरळ 2000 फूट खाली मोरोनच्या खोऱ्यात कोसळे. तो कोल्हे, लांडगे, गिधाड यांच्या भक्ष्यस्थानी पडे. हा सर्व इतिहास अंगावर शहारा आणतो. या ऐतिहासिक वास्तूंनी कैक स्वामींचं स्वामित्व भोगलंय आणि निधड्या छातीनिशी उभे आहेत, लिखित किंवा अलिखित इतिहासाच्या साक्षीदार म्हणून. महिका वतीची बखर चाळली की या भागाचा इतिहास बऱ्यापैकी समजतो. 13व्या शतकात पालघर जिल्ह्यातील केळवे माहीम हे राजा बिंबदेव यादव यांची पहिली राजधानी होती, म्हणून त्याला बिंबस्थान असे संबोधले जायचे. महिकावती संस्थान म्हणजे आजचे केळवे माहीम इतिहासात प्रसिद्ध होते. पुढे इसवी सन 1454 साली अहमदाबादच्या बहादूर शहाने महिकावती सर केलं आणि आपला सरदार मलिक अल्लाउद्दीन यास किल्ल्याचा किल्लेदार नेमलं. काही काळासाठी पोर्तुगीजांचं राज्य या भागावर होतं. नंतर 1734 साली चिमाजी अप्पांनी महिकावती जिंकलं आणि हा किल्ला मराठ्यांच्या कब्जात आला. 13व्या शतकापासून तांदळवाडी या नावात बदल झालेला नाही. याचा उल्लेख बखरीत आढळतो. या किल्ल्याबद्दल जाणून घ्यायचं तर तसं बरंच काही आहे, पण मला मिळालेली माहिती खूप संक्षिप्त स्वरूपात आहे. पुढे दक्षिण दिशेकडून आम्ही आमची स्वारी उत्तरेकडे वळवली. जाताना रस्त्यात छोटासा तलाव आम्हाला लागला आणि आमचे मित्र जितेंद्र पाटील यांनी या भागाविषयी माहिती आम्हाला पुरवली. या भागाला डुकराचं पाणी असं नाव आहे. रानात राहणारे जंगली श्वापद या ठिकाणी रात्री पाणी पिण्यासाठी येतात. पावसाळा असल्यामुळे हा भाग पाण्याने भरलेला दिसतोय, पण इतर ऋतूत या तलावात पाणी नसतं. थोडं पुढे चालून गेल्यावर दिसतात ते हौद किंवा पाण्याच्या टाक्या. गडाच्या पश्चिम कड्याच्या शेजारीच ही जलकुंड आहेत. 8 ते 10 फूट लांबी रुंदीची ही जलकुंड वेगवेगळ्या आकारमानाची आहेत. गडावर अशी 20 ते 25 जलकुंड आहेत, जी चारही ऋतूंमध्ये थंडगार पाण्याने भरलेले असतात.
जवळजवळ 12:30 वाजत आले होते आणि थकल्यामुळे कडाडून भूक लागली होती. कुठेतरी थांबून पोटोबा करून घेऊ असं सर्वांचं मत पडलं. एका मोठ्या कातळावर बसून आम्ही आमच्या सोबत आणलेले जेवणाचे डबे संपवले. बऱ्याच वर्षांनी अशा वनभोजनाची मजा आम्ही घेत होतो. जेवण उरकून सुस्तावलेल्या पावलांनी आम्ही आमचा मोर्चा मध्य पठाराकडे वळवला. पुढे जाऊन आम्ही गड पठाराच्या मध्यभागी 12 फूट लांबी रुंदीची जलकुंड पाहिली. हे गडावरील इतर जलकुंडांपेक्षा वेगळं होतं. हे चौरसाकृती जांभ्या दगडांनी बांधलेलं होतं. काही वर्षांपूर्वी या भागाची पडझड झाली होती. काही दुर्गप्रेमी मित्रमंडळींनी एकत्र येत दगड पूर्ववत रचत या भागाचे बांधकाम करून दुरुस्ती केली अशी माहिती जितेंद्र पाटील यांनी पुरवली. स्थानिक लोक याला खजिन्याची पेटी म्हणतात. राजा बिंब आपल्या प्रत्येक किल्ल्यावर खजाना काढून ठेवीत असत असं म्हटलं जातं. त्यातलंच हे एखादं ठिकाण असावं असा काहींचा कयास आहे. पण मला असं वाटतंय हे जलकुंड पोर्तुगीजांच्या काळात बांधण्यात आलं असावं, कारण गडावर इतरत्र कुठेही जांभ्या दगडाचं बांधकाम दिसत नाही. तर पोर्तुगीजांनी बांधलेल्या बऱ्याचशा वास्तूमध्ये जांभ्या दगडाचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आलाय. त्यावरून काढण्यात आलेला हा एक अंदाज. गडावरच्या इतर टाक्यांप्रमाणे यात वर्षभर पाणी राहत नाही. इतर वेळी हे कोरडं असतं. या खजिन्याच्या पेटीचा उपयोग काय? हे एक कोडच आहे. बहुधा धान्य साठवण्यासाठी याचा वापर केला जात असावा. मध्य पठारावर येताच समोर अथांग पसरलेली वैतरणा नदी आपल्याला दिसते. वरून सभोवतालचा परिसर ठेंगणा वाटतो. भौगोलिक विविधतेने नटलेल्या या परिसरात आणखी काही किल्ले आहेत, जसे पूर्वेस टकमक, वाडा तालुक्यात कोहोज, वसई तालुक्यात भारोळ हे किल्ले. उत्तर दिशेला काळदुर्ग, शिगाव आणि आशिरी हे किल्ले आहेत. पश्चिमेस अरबी समुद्राच्या किनारपट्टीलगत भवानीगड, तांडाखाडी येथील छोटा किल्ला आणि माहीम येथील सागर तटावर भुईकोट किल्ला आहे. तांदुळवाडी किल्ल्यावर प्रज्वलित केलेला अग्नी पश्चिमेस मधुकरनगर येथील भवानीगड किल्ल्यावर दिसतो. यावरून हे लक्षात येते की किल्लेदारांना निशाणीचा इशारा देण्यासाठी ही ठिकाणे भौगोलिक दृष्ट्या महत्वाची आणि साखळीत गुंफलेली होती. मोकळं पठार दिसताच पॅन्टच्या खिशातनं मोबाईल कॅमेरे बाहेर आले
आणि फोटोग्राफीचा पाऊसच सुरू झाला. पण आम्हाला प्रतीक्षा होती ती खऱ्या पावसाची. तीही इच्छा निसर्गाने पूर्ण केली. अचानक ढग दाटून अंधारून आलं. सर्वत्र धुकं दिसू लागलं आणि पावसाची सर डोक्यावर कोसळू लागली. घोंघावणारा वारा आणि भिजवून टाकणारा पाऊस यामुळे मन अगदी तृप्त झालं. हे सर्व मोबाईल कॅमेऱ्याच्या छोट्याशा मेमरी कार्डात रेकॉर्ड करता येण्यासारखं नव्हतं. त्यासाठी लागणार होता तो 2 डोळ्यांचा 4K कॅमेरा आणि मनाचा अनलिमिटेड डाटा कार्ड. या अविस्मरणीय आठवणी मनात साठवून आम्ही आमच्या सोबत घेऊन जाणार होतो. दुपारचे 3 वाजत आले होते. परतीच्या प्रवासाला निघायचं होतं. खाली पोहोचण्यासाठी जवळजवळ 1.5 ते 2 तास लागणार होते. अंधार झाला तर भले भले महारथी इथे वाट भटकतात. परतीच्या प्रवासासाठी आम्ही दगडी पायऱ्यांची वाट धरली, कारण ज्या मार्गाने आम्ही आलो होतो तो मार्ग पावसामुळे निसरडा झाला होता. त्या मार्गाने जाणे धोक्याचे व भीतीदायक होते.
मध्य पठाराकडून आम्ही दगडी पायऱ्यांच्या वाटेकडे निघालो. काही अंतर चालून गेल्यानंतर आमचा म्होरक्या असणारा जितेंद्र पाटील काही क्षणासाठी एकाच जागी थबकला. त्याला पुढचा मार्गच आठवेना. त्याने मागील वेळेस निशाणीसाठी लावलेली प्लास्टिकची बॉटल त्याला दिसेना. काही वेळ शोधाशोध केल्यावर ती बॉटल त्याला सापडली आणि सर्व मित्रमंडळींचा जीव बॉटलमध्ये पडला. जितेंद्र हा एक दुर्गप्रेमी आहे. वर्षाला जवळजवळ 4-5 ट्रेक तरी तो करतो. मागील आठवड्यातच तो तांदुळवाडी गडावर येऊन गेला होता. या 15 ही त्याची दुसरी खेप होती. पायऱ्यांची वाट म्हणजे काही एकदम सोपी नव्हती. वाटेत मोठमोठाले शिळारूपी दगड असल्यामुळे गुडघे करकर आवाज करत होते. प्रवास खूप थकवणारा होता. दगडी पायऱ्यांच्या सुरुवातीस जे लागते ते चिंबीचं म्हणजे खुरट्या पिवळ्या रंगाच्या बांबूचं जंगल. तांदुळवाडीच्या जंगलात जशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आढळतात त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीही आढळतात. चला तर थोडं इथे आढळणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजातींविषयी जाणून घेऊया. भारद्वाज हा कावळ्यासारखा दिसणारा पक्षी त्याच्या तांबट रंगाच्या पंखामुळे वेगळा ठरतो. या पक्षाला गावरान भाषेत कुंभार कावळा किंवा कुक्कुट कुंभ असं बोललं जातं. मडकं घडवताना कुंभाराच्या थोपटण्याचा जसा आवाज होतो तसा या पक्षाच्या ओरडण्याचा आवाज येतो. हा पक्षी छोट्या छोट्या झाडेझुडपात उड्या मारत फिरतो व कीटक खातो. पावशा हाही पक्षी इथे आढळतो. पाऊस येण्याची भविष्यवाणी करतो म्हणून याला पावशा असं संबोधलं जातं. पूर्वी हवामान खातं नव्हतं. गावातील शेतकरी निसर्गात होणाऱ्या बदलांचे निरीक्षण करून अंदाज बांधित. पावशा पक्ष ओरडला की पाऊस येणार म्हणून शेतकरी शेतीच्या कामाला लागत असे. चातक पक्षी हा सर्वांना माहित आहे. हा पक्षी फक्त पावसाचं पाणी पितो. मग इतर वेळी हा पक्षी काय तांडलेलाच राहत असेल का असा प्रश्न माझी मुलगी मला नेहमी विचारत असते. असो, तो शोधाचा भाग आहे. भृंगराज रॅकेट टेल ड्रांगो हा कोतवाल या पक्षाच्या जातीतला पक्षी, पण त्याच्या आवाजाची जादू त्याला इतर पक्ष्यांपासून वेगळं करते. हा पक्षी इतर प्राणी व पक्षी यांची हुबेहूब नक्कल करतो. त्याच्याबद्दल एक मजेदार गोष्ट मी इथे तुम्हाला सांगतो. पूर्वी गावातले लोक जळणफाटे आणण्यासाठी जंगलात जात, पण त्यांचे काही नियम असत. जंगलात गेल्यावर कोणीही कोणाला नावाने हाक मारायची नाही हे सक्त ताकीद असे. कारण तसं केल्यास त्या आवाजाचा फायदा घेऊन रानभूत तुम्हाला त्या आवाजात हाक मारू शकतं आणि तुम्हाला भटकवू शकतं असं ते मानित. असंच एकदा एका धाडसी माणसाला त्याच्या सोबत असणाऱ्या मित्राच्या आवाजात त्याच्या नावाची आरोळी ऐकू आली. ती ऐकताच त्याच्या सोबतची माणसं पळून गेली, पण हा पट्टा निघाला आवाज कुठून येतोय त्या दिशेने त्याच्या शोधात. त्याला हा पक्षी त्याच्या नावाने ओरडताना दिसला आणि हे रानभूत जगासमोर आलं. आहे ना मजेदार किस्सा.
पोपटाप्रमाणे हाही पक्षी नक्कल करतो. पुढच्या वेळी जंगलातून फिरताना तुम्हाला असा अनुभव आला तर घाबरून जाऊ नका. झाडावर इथे तिथे शोधा, रॅकेट टेल ड्रांगो कुठल्या तरी फांदीवर ओरडत बसलेला तुम्हाला दिसेल. मी प्रत्येक पक्ष्याची माहिती तुम्हाला देत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. यासारखे इतर पक्षी जसं रानचिमणी, घुबड, पिंगळा म्हणजे जंगली घुबड, कोकिळा, मोठा बगळा, गाय बगळा, माल टिटवी, लावरी, पाणकोंबडी, वेडा राघू, सुगरण, घार, ढोकरी, शेकोट्या, कपाशी, अंठावाला पोपट, कोतवाल, गावरान भाषेत याला घोषा म्हणतात, सर्प, गरुड, धीवर म्हणजेच किंगफिशर, होला, कावळा, पाणकावळा, पाणकोंबडी, सूर्यपक्षी म्हणजे इथल्या भाषेत टिचूक असे बरेचसे छोटे मोठे पक्षी इथे आढळतात. तसेच डुक्कर, मुंगूस, कोल्हा, रानमांजर, ससा, भेकर, घोरपड, खारबुडी, माकड हे प्राणी या जंगलात आहेत. सापांच्या प्रजातींपैकी धामण, घोणस, मण्यार, वाळा, नाग, हरणटोळ हेही इथे आढळतात. उतरताना मार्ग चुकलेल्या कॉलेजच्या पोरांचा एक ग्रुप आम्हाला जॉईन झाला. आम्ही दिसतात त्यांच्या जीवात जीव आला. विचारपूस केल्यानंतर कळलं की मार्ग भटकल्यामुळे त्यांची 3 वेळा चढ उतर झाली होती. त्यामुळे सर्व पोरं थकलेल्या अवस्थेत काकुळतीला आली होती. सतत विचारत होती, आता आपण ज्या मार्गाने चाललोय तो तरी मार्ग बरोबर आहे ना. त्यावर आमचा मित्र आनंद याला हसू आलं, कारण तो लहानपणापासून 50-60 वेळा तरी हा गड चढला असेल. मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला या मार्गाची माहिती नसल्यास एखादा वाटाड्या आपल्या सोबत असणे खूप गरजेचे आहे. दगडी पायऱ्यांची वाट उतरून आम्ही हजेरी माळाच्या दिशेने निघालो होतो. वर ढगांमध्ये गड गुडूप झाला होता. पावसामुळे भिजलेल्या जड कपड्यांनी व जड पावलांनी चालत आम्ही एका वाहणाऱ्या झऱ्यापाशी पोहोचलो. पाणी पाहताच सर्वजण खुश झाले. कुणी झऱ्याच्या पाण्याने तोंड धुतलं तर कुणी ते पाणी प्यायलं. किती विरोधाभास आहे ना. एरवी ऑफिसात बिस्लरीचं पाणी पिणारा हा प्राणी आज जंगलातून वाहणारं झऱ्याचं पाणी पित होता. थोडं फ्रेश होऊन आम्ही तांदुळवाडी किल्ल्याचा निरोप घेत पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो.